माझ्याकडे मला किती आहेत? 400 गोळ आहेत माझ्याकडे. अरे मान. दे मग. फुल धुवायचं. हा जागा इथेच थांबू. त्यांच्या ते गाडी पलीकडे आली आहेत ते. वाटतं. हा चल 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 मग चल. जवळ जाऊन थांबू म्हणजे लगेच अरे काय झालं? ओके. ओके आला ना. कुठून आले? कुठून आले? ते डोंगरावर गेलं. तीच गाडी गेली एवढ्या वरती. Enemies ahead! मीच मारला. नाही नाही. माग करा जाग्याला आली. अरे बाजूला. ओके. कुठे आहे? मला नाही दिसत का? माग करा Enemies ahead! तर तिथे आहे का? Enemies ahead! हे बरं सर्कल सर्कल छोटा आहे आणि प्लेयर भरपूर आहेत. आता का नाही तू दिसत मारतो आहे? तिथे का जागा? हो हो. ते खाचेमध्ये एकदम वरती नाहीये, खाचेमध्ये आहे तो. ए ते दगडामध्ये दगडाच्या मागे दिसले मला. ओके. माहित नाही कुठून आला पण त्याच्याकडे राईट suppressor- साइडने आली गोळी. राईट साइडने गोळी आली आहे तुला. आम्ही राईट साइडने गोळी आली आहे तुला. अरे कोणतरी मागून आहे. इथनं आले मागणं आले आम्ही ते मागे आम्ही ते मागे. मारला का आम्ही आलो. समोर वरती सोप्या रिवाईव्ह. हा आम्हाला केलं नॉक. तो त्याला नॉक करायला चालला. लवकर मारा, लवकर रश करा. रश कर आम्ही तिघे ना. ओके झालं त्याने रिवाइव्ह केलं त्याला. हा येतोय तुझ्या इथे आला. सोप्या आला. इथे खाली आहे. आला. शेट.